कोल्हापुरात पाचव्या दिवशीच्या गणेशाचं विसर्जन उत्साहात सुरू आहे. अनेक ठिकाणी पर्यावरण पूरक असे विसर्जन केलं जात आहे. नदीत किंवा विहिरीत विसर्जन न करता घरोघरी टँकर जात आहे आणि त्या ठिकाणी विसर्जन केलं जात आहे. माझ्यासोबत माजी खासदार धनंजय महाडिक आणि त्यांचा परिवार आहे, तेही आज पर्यावरण पूरक असं गणेशाचं विसर्जन करणार आहेत. काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या? आज घरगुती गणेशाचं विसर्जन होत आहे. साश्रूपूर्ण नयनाने सगळेजण आज गणपतीचं विसर्जन करत आहेत. शासनानं सांगितल्याप्रमाणे कोरोनाची परिस्थिती भयावह आहे. दुसरी लाट ओसरत जरी चालली असली तरी गर्दी करू नये हे आवाहन शासनानं केलेलं आहे. याच आव्हानाला प्रतिसाद देत रुईकर कॉलनी येथील आमच्या नगरसेविका उमाताई इंगळे यांच्या कुटुंबियांच्या वतीनं घराघरामध्ये टँकर ट्रक्स उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामध्ये काईल ठेवलेले आहेत आणि त्यातच विसर्जन करावं, कारण नदीच्या घाटावर गेल्यानंतर तिथं गर्दी होऊ शकते आणि संसर्ग वाढू शकतो. ही भावना लक्षात घेऊन इंगळेताईंनी हा उपक्रम राबवलेला आहे. मी आज आपल्या माध्यमातून सुद्धा सगळ्यांना आवाहन करणार आहे की पर्यावरणपूरक गणेश विसर्जन झालं पाहिजे. नदीच्या पात्रामध्ये किंवा विहिरीमध्ये विसर्जन न करता या मूर्ती दान केल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून पाण्याचं आणि वातावरणाचं प्रदूषण होऊ नये. या दृष्टिकोनातून आम्ही सुद्धा आज आमच्या घराच्या दारामध्येच इथं आता या कुंडामध्ये त्याचं विसर्जन करत आहोत. गणेश उत्सव म्हणलं की अनेकदा पर्यावरणाची हानी होती, प्लास्टिक वापरलं जातं, त्याचबरोबर प्रदूषण वेगवेगळ्या प्रकारे होतं. तुम्ही तुमच्या घरातला गणेश पर्यावरणपूरक कसा करता? सगळी खरी फुलं वापरलेली आहेत सगळ्यात महत्वाचं, कारण का आपण बघितलं खूप वेळा खोटी फुलाची विक्री होते म्हणून खरी फुलं आणून वापरलेली आहेत. आणि निर्माल्य जे आहे त्यातनं खत प्रक्रिया होईल, म्हणजे आम्ही भागीरथीतर्फे हे प्रशिक्षण वगैरे देतोच, पण मी नक्कीच आव्हान करेल आपल्यामार्फत की या फुलांचं एकत्रीकरण करून त्याचं खत निर्मिती नक्कीच व्हावं. आणि प्लास्टिक बंदीला सगळ्यांनीच म्हणजे त्याला कुठेतरी तडा जायला पाहिजे असं मला वाटतं. पर्यावरण जपण्याचा संदेश गणेशोत्सवाच्या माध्यमातून महाडिक कुटुंबियांनी दिला. कॅमेरामन सचिन सावंत, संभाजी थोरात, साम टीव्ही न्यूज, कोल्हापूर.